जय जय माझे विठुराया. तारीख 15 श्रीपौर्णिमा उत्सव. श्रीपौर्णिमा उत्सवाच्या निमित्तान आज आम्ही वाळवंटी नदीचेर म्हणजे पांडुरंगा देवळा कडसून श्रीकृष्णाची पूजन करून आम्ही सबंद विठ्ठलापूर मिरवणूक काढली आणि मिरवणूक काढल्यानंतर ती परत पांडुरंगाच्या देवळाकडे येऊन तिची पूजन करून आम्ही वाळवंटी नदीकडे हाडली आणि त्याच्यानंतर ही हांगासर सगळ्या सवाशिणी त्यांच्यानी सगळ्यांनी दीप प्रज्वलित करून पाणयान सोडले आणि त्याच्या मूर्ती आम्ही आसनाचेर दरवर्षी दवरतात त्याप्रमाणे व्हरोन ती श्रीकृष्णाची मूर्ती आम्ही ते व्हरोन दवरली आणि थोड्यान मागीर आमी सांगता गेली. तशीच आमची ही दिंडी जी आसा ती हरवळे गांवांसून हाडलेली आणि अशी सुंदर ही दिंडी पळोवपाची खरें मजा येता आणि खूप मजा येता त्यांची. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.